Hello students, we are learning about our science lesson number 2, the living world, and we are learning about the characteristics of the living things. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या विज्ञान या पाठ्यपुस्तकातील दुसऱ्या धड्याची सुरुवात केलेली आहे. त्यामधील सजीवांची लक्षणे कोणकोणती आहेत याचा आपण अभ्यास सुरू केलेला आहे. त्यातलं पहिलं लक्षण आपण बघितलेलं आहे, वाढ, ग्रोथ. दिस इज द फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग. टुडे वी सी सम कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द लिव्हिंग थिंग्स. आज आपण आणखी काही सजीवांच्या लक्षणांची माहिती घेणार आहोत. Here the second characteristics of the living things is respiration. दुसरं लक्षण आहे श्वसन. Here students, we hold your hand toward our mouth or nose and see what do you feel. बघा, आपण आपल्या तोंडासमोर नाकासमोर असा हात धरल्यानंतर put your hands in your chest. what do you feel. आपण आपल्या नाकासमोर किंवा छातीवर हात ठेवल्यानंतर आपण काय अनुभव करतो, तर आपला श्वासोच्छ्वास सुरू आहे. we take a breath. दिस इज द रिस्पायरेशन. यालाच आपण श्वसन म्हणतो. लिव्हिंग थिंग्स नीड ऑक्सिजन इन ऑर्डर टू लिव्ह. बघा, आपल्या सजीवांना जगण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते आणि म्हणून हे सर्व सजीव काय करतात, श्वसन करतात. आता हे श्वसन करतात म्हणजे नेमकं कसं करतात. सो इनहेलिंग ऑक्सिजन अँड एक्झॅलिंग द कार्बन डायऑक्साईड फॉर्म्ड in the body due to the use of oxygen is called respiration. इनहेलिंग म्हणजे श्वास, हवा आत घेतो आपण आणि हवा आत घेतल्यानंतर आपण त्यातील ऑक्सिजन आपलं शरीर घेतं फुफ्फुसामध्ये. आणि एक्झॅलिंग म्हणजे उच्छ्वास. या उच्छ्वासावाटे आपण कार्बन डायऑक्साईड वायू जो आपल्याला नको आहे तो आपण बाहेर सोडतो. याच क्रियेला रिस्पायरेशन म्हणजे श्वसन असं म्हणतात. श्वास म्हणजे हवा आत घेणे, उच्छ्वास म्हणजे हवा बाहेर सोडणे. इनहेलिंग, एक्झॅलिंग, दिस प्रोसेस इज कॉल्ड रिस्पायरेशन. ह्यालाच आपण श्वसन म्हणतो. श्वासानं आपण हवा आत घेतल्यानंतर ऑक्सिजन आपल्याला आवश्यक आहे तो फुफ्फुसात राहतो, तो रक्तामध्ये मिसळतो. त्याच्यानंतर नको असलेला कार्बन डायऑक्साईड वायू उच्छ्वासावाटे आपण बाहेर सोडतो. प्लांट्स आर डू डिफरंट द रिस्पायरेशन. वनस्पती याच्या विरुद्ध वेगळ्या पद्धतीनं श्वसन करतात. दिवसा इन डे दे आर टेकिंग अंडर इन देअर बॉडी इनहेलिंग कार्बन डायऑक्साईड अँड एक्झॅलिंग ऑक्सिजन. अँड इन द टू नाईट दे इनहेलिंग ऑक्सिजन अँड एक्झॅलिंग कार्बन डायऑक्साईड. दिवसा वनस्पती ऑक्सिजन बाहेर सोडतात, कार्बन डायऑक्साईड वायू घेतात. आणि रात्रीचं मात्र ऑक्सिजन आत घेतात, कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर सोडतात. असं देअर आर डिफरंट मेथड इन सच ॲज ऑल दी लिव्हिंग थिंग्स. प्रत्येक सजीवामध्ये ही श्वसनाची वेगवेगळी क्रिया आपल्याला पाहायला मिळते. ॲनिमल्स सच ॲज फिश, स्नेक्स, माऊस एक्सेट्रा हॅव स्पेसिफिक ऑर्गन्स फॉर द रिस्पायरेशन. वेगवेगळ्या प्राण्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची श्वसन घेण्यासाठी इंद्रिय दिलेली असतात. ऑन द अदर हँड, प्लांट्स रिस्पायर बाय मीन्स ऑफ मायक्रोस्कोपिक पोर्स ऑन देअर स्टेम्स अँड लिव्स. याच्या विरुद्ध आपण पाहायला गेलं तर सूक्ष्म छिद्रे या वनस्पतींच्या पानावरती आणि खोडावरती असतात, त्याद्वारे ते श्वसन घेतात. कसं श्वसन घेतात मी तुम्हाला आता सांगितलं. दिस इज द मोस्ट रिस्पायरेशन इज अ कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग्स. श्वसन हे एक सजीवांचं लक्षण आहे. नेक्स्ट, थर्ड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द लिव्हिंग थिंग्स इज एक्सक्रिएशन.
यालाच आपण उत्सर्जन असे म्हणतो. आता उत्सर्जन ही एक सजीवांचं लक्षण आहे आणि ही एक प्रक्रिया आहे आपल्या शरीरामध्ये, सजीवांच्या शरीरामध्ये. लुक हिअर, we eat food for our body. All foods are used? No. Some foods are used for our body and some unused part of body we converted into excreted parts. आपण ज्या शरीराला अन्नाची गरज असते त्यातले सगळे भाग उपयोगी नाहीत, तर काहीच उपयोगी असतात ते तेवढं शरीर आपलं घेतं आणि जे निरुपयोगी आहे, जे आपल्याला अनयुज्ड म्हणजे निरुपयोगी आहे ते आपण उत्सर्जित करतो, बाहेर टाकतो संडास आणि लघवीच्या माध्यमातून. ओके, तर सो हिअर वेस्ट सबस्टन्सेस आर फॉर्म्ड ड्युरिंग द मेनी प्रोसेसेस टू टेक प्लेस इन द बॉडीज ऑफ ॲनिमल्स. आपण आपल्या शरीरातील निरुपयोगी जे काही अनेक घटक आहेत ते टाकाऊ पदार्थ तयार होतात, त्यालाच आपण उत्सर्ग म्हणतो. देर आर कॉल्ड एक्सक्रीटा म्हणजे उत्सर्ग. अँड द प्रोसेस ऑफ इलिमिनेटिंग देम फ्रॉम द बॉडी इज कॉल्ड एक्सक्रिएशन. ॲनिमल्स हॅव स्पेसिफिक ऑर्गन्स फॉर दिस एक्सक्रिएशन. आपण आपल्या शरीरातील जे उत्सर्ग झालेले उत्सर्जित पदार्थ आहेत ते बाहेर टाकण्याची जी क्रिया करतो त्याला उत्सर्जन म्हणतो. प्रत्येक प्राण्यांच्यामध्ये हे उत्सर्जन करण्यासाठी काही ठराविक इंद्रिय दिलेले असतात, ते त्या माध्यमातून पदार्थ उत्सर्जित करतात. आपण संडास आणि लघवीच्या माध्यमातून आपलं शरीरातील नको असलेला भाग हा बाहेर काढून टाकतो. प्लांट्स टू एक्सक्रिएट फॉर दी अनयुज्ड फूड्स. वनस्पतीसुद्धा आपल्या शरीरातील नको असलेला भाग उत्सर्जित करतात. फॉर एक्झाम्पल, सम प्लांट्स शेड लिव्स इन अ स्पेसिफिक सीझन. काही ऋतूमध्ये ठराविक ऋतूमध्ये वनस्पतींचे पान गळ होते म्हणजे पानं गळून पडतात. हे त्यांचं एक प्रकारचं उत्सर्जन आहे. वेस्ट सबस्टन्सेस स्टोर्ड इन द लिव्स ऑफ प्लांट्स आर शेड अलॉंग विथ द लिव्स. नका असलेले बरेचसे पदार्थ वनस्पतींचे पानामध्ये साठवलेले असतात आणि म्हणून ते पानं गळून पडतात. समटाइम्स प्लांट्स लिव्स आर एक्सक्रिएट बाय दी ड्रॉपलेट्स. म्हणजे वनस्पती कित्येक वेळा पानांच्या वरती जर आपण पाहिलं तर पाण्याचे थेंब जमा झालेले दिसतात. ते पाण्याचे थेंब म्हणजे त्या वनस्पतींचं एक प्रकारचं काय आहे, उत्सर्जन आहे. त्याचबरोबर अनेक वनस्पती बाभूळ, शेवगा, आंबा यांच्यामध्ये जर आपण बघितलं तर चिकट पदार्थ बाहेर येत असतो, त्याला आपण डिंक म्हणतो. तो सुद्धा झाडांचा एक उत्सर्जनाचा प्रकार आहे. द स्टिकी सबस्टन्सेस ऑफ द प्लांट्स लाईक बबूल और ग्रीन स्टेक इज दॅट मीन्स इज द एक्सक्रिएशन ऑफ द प्लांट. हे सुद्धा त्या वनस्पतींचं काय आहे, एक प्रकारचं उत्सर्जन आहे. सो एक्सक्रिएशन इज अ कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अ प्लांट ऑर लिव्हिंग थिंग. उत्सर्जन हे एक सजीवांचं लक्षण आहे. देन अनदर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अ लिव्हिंग थिंग्स इज रिस्पॉन्सिव्हनेस टू स्टिम्युली अँड मुवमेंट. म्हणजे चेतना, क्षमता आणि हालचाल हे एक सजीवांचं लक्षण आहे. बघा, बऱ्याच वेळा आपण अंधारामध्ये आपल्या डोळ्यावर अचानक प्रकाश पडला तर आपण डोळे झाकून घेतो. अचानक आपण शांत बसलो आहे आणि त्याचवेळी कोणतरी येऊन आपल्या पाठीमागून टोचलं तर आपण एकदम असा एकदम हडबडतो, बरोबर का? किंवा एखादं काम करत असताना, स्वयंपाक करताना आईला भासतं त्यावेळी ते हात असं चटकन मागं घेते. ही सगळी ज्या क्रिया आहेत ह्या क्रिया म्हणजे दिस इज द स्टिम्युलस. व्हेन वी क्लोज आवर आईज, व्हेन आवर सनलाईट फ्लॅश ऑन आवर फेस or pin or stitch to our body, we humbled. Another, when our mother cooked and this process we create some stimulus. This is the
रिस्पॉन्सिव्ह स्टिम्युलस. म्हणजेच अशा क्रियामध्ये ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीला रिस्पॉन्स देतो आणि आपण जी कृती करतो तिला चेतना म्हणतात. लिव्हिंग थिंग्स ॲक्ट इन व्हेरियस टाईप्स व्हेन रिस्पॉन्डिंग टू अ स्टिम्युलस. सजीव आपल्या या अनेक वेगवेगळ्या प्रकारे आपल्या क्रिया करतात आणि प्रतिसाद देतात. व्हेन वी इंटर इन द काऊ शेड देअर आर काऊज अँड बफोलोज स्टँड अप. इन आवर हाऊस वी सी आवर कॅट मूव इन आवर लेग्स. बघा आपल्या घरामध्ये आपण गाईच्या शेडमध्ये प्रवेश केला गोठ्यामध्ये तर एकदम गाई उठून उभारतात, म्हशी उठून उभारतात. घरातील कुत्रा मांजर आपल्या पायामध्ये भूक लागल्यानंतर येतात. हे त्यांचं एक प्रकारची काय असते, चेतना असते. दिस इज द स्टिम्युलस टाईप. हा एक चेतनेचा प्रकार आहे. अ क्रीपर प्लांटेड इन द courtyard leans towards a support, or some plant, potted plant placed into a window grows towards the sunlight. आपण बऱ्याच वेळा झाडंसुद्धा बघतो कुंड्या ठेवल्यानंतर जिकडं सूर्यप्रकाश मिळेल तिकडं वाकडं होतात फांद्या वगैरे त्याच्या. त्याचबरोबर वेली ज्या आहेत ती जिकडं आधार मिळेल तिकडं चढायला बघतात. त्यांना कोणा हात लावून ठेवत नाही, आपोआप चढतात. हे त्यांचे एक प्रकारची काय आहे, स्टिम्युलस आहे, म्हणजे चेतना आहे. आणि दिस इज द टू रिस्पॉन्स ऑफ दीज लिव्हिंग थिंग्स ऑफ टू स्टिम्युलस इज द रिस्पॉन्सिव्हनेस स्टिम्युली. म्हणजे या चेतनेला प्रतिसाद देणे म्हणजे चेतना क्षमता. चेतना क्षमता म्हणजे काय लक्षात आलं, चेतनेला प्रतिसाद देणे. टू रिस्पॉन्स द स्टिम्युलस इज रिस्पॉन्सिव्हनेस स्टिम्युली. हा आणि मुवमेंट, हालचाल करतात बघा. वनस्पतींची हालचाल, प्राण्यांची हालचाल वेगळी आहे. वनस्पती एका जागीच राहून स्थिर राहतात आणि हालचाल करतात, पण इतर सगळे सजीव एका जागावरून दुसऱ्या जागी जातात. याला आपण हालचाल म्हणतो. दिस इज द मुवमेंट ऑफ द ॲनिमल्स अँड प्लांट्स. सो रिस्पॉन्सिव्हनेस स्टिम्युली इज अ कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द लिव्हिंग थिंग्स अँड मुवमेंट इज द ऑल्सो कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग्स. ओके. Then another characteristics of living things is reproduction. त्याला आपण पुनरुत्पादन किंवा प्रजनन म्हणतो. म्हणजेच काय बघा, आपल्या पिढ्या आपण बाळ आईच्या पोटी जन्माला आलो. आपली आई कुणाच्या तरी पोटी जन्माला आली असते, तिच्या आई तिच्या कुणाच्या तरी पोटी जन्माला असते, आपले वडील कुणाच्या तरी त्यांच्या आईच्या पोटी जन्माला आलेले आहेत. असं हे आपलं चालू आहे. फार काळापासून आपण जन्म घेतो, दुसरे परत जन्म घेतात. हे जन्म घेणे म्हणजेच एक प्रकारचं पुनरुत्पादन, प्रजनन. याला प्रजनन म्हणतात. सजीव आपल्यासारखा जीव निर्माण करतात, यालाच प्रजनन म्हणतात, पुनरुत्पादन म्हणतात. आंब्याची झाडाची आपण आंबा खाल्ला, कोय टाकली, त्या ठिकाणी आंब्याचं झाड उगून येतं. म्हणजे त्या आंब्याच्या फळापासून परत आंब्याचं झाड आलं. रिप्रोडक्शन. दिस इज द रिप्रोडक्शन अँड दिस रिप्रोडक्शन इज कॉल्ड म्हणजेच प्रजनन किंवा पुनरुत्पादन. सो लिव्हिंग थिंग्स प्रोड्यूस अदर लिव्हिंग थिंग्स लाईक देमसेल्फ. स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करतात. सम ॲनिमल्स गिव्ज बर्थ्स ऑर सम ॲनिमल्स गिव्ज एग्स. काही ॲनिमल जन्माला आपला प्राणी जन्म देतात पोटातून आणि काही प्राणी अंडी घालून आपल्यासारखा जीव निर्माण करतात. दिस प्रोसेस बाय विच अ लिव्हिंग थिंग्स जनरेट्स अ न्यू लिव्हिंग थिंग like itself is called reproduction or procreation. यालाच आपण पुनरुत्पादन म्हणतो. रिप्रोडक्शन इज अ कॅरेक्टरिस्टिक ऑफ लिव्हिंग थिंग. स्वतःसारखा दुसरा सजीव निर्माण करणं याला पुनरुत्पादन किंवा प्रजनन असे म्हणतात. सो हिअर वी स्टॉप अँड सी सम कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ लिव्हिंग थिंग. आपण इथं थांबूया आणि या ठिकाणी आपण जी काही सजीवांची लक्षणं पाहिली त्याचा व्यवस्थित अभ्यास करा. थँक्यू.